नाशिक लोकसभेसाठी इच्छुक असलेले हेमंत गोडसे आज 11 वाजता घेणार मुख्यमंत्र्यांची भेट. भुजबळांना उमेदवारी मिळाल्याची चर्चा पुन्हा सुरू झाल्यानं गोडसे तडकाफडकी मुंबईत दाखल. महायुतीत जागा वाटपावरून अजूनही कुरबुरी सुरू. जाहीर झालेल्या जागांवर उमेदवार बदलला जाऊ शकतो आमदार शिरसाट यांचं वक्तव्य, तर भाजपच्या दबावापुढे मुख्यमंत्री झुकणार नाहीत माजी मंत्री सुरेश नवलेंचं वक्तव्य. मनसेच्या महायुतीत समावेशाच्या चर्चा थंडावल्या. महायुतीतल्या पक्षांच्या चिन्हावर लढण्याचा प्रस्ताव मनसेनं फेटाळला. नारायण राणेंची आज संध्याकाळी मुंबईत पत्रकार परिषद. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचा वाद कायम असताना राणे काय बोलणार याकडे लक्ष. अकोल्यात आंबेडकरांचे प्रधात काँग्रेसची डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी. वंचित आणि मवियाचा दुरावा कमालीचा वाढला. प्रकाश आंबेडकर आज आपली भूमिका जाहीर करण्याची शक्यता. गेल्या 2.5 महिन्यांपासून मला टॉर्चर केलं नाना पटोलेंचा प्रकाश आंबेडकरांवर प्रत्यक्ष निशाणा. योग्य वेळी योग्य उत्तर देऊ पटोलेंचं वक्तव्य. वर्ध्यामध्ये आज महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे शरद पवारांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करणार. शरद पवार पक्षाकडून रॅलीचं आयोजन. साडेतीन हजार कोटी कर थकबाकी प्रकरणी काँग्रेसला दिलासा. निवडणूकपर्यंत कोणतीही कारवाई करणार नाही प्राप्तिकर विभागाचं सुप्रीम कोर्टात स्पष्टीकरण. पुढच्या 5 दिवसात महाराष्ट्रात उष्णतेच्या लाट येणार. विदर्भाला सर्वाधिक फटका बसणार हवामान खात्याचा अंदाज. राजस्थानचा मुंबई इंडियन्सवर 6 गडी राखून विजय. सलग 3र्या विजयासह राजस्थान रॉयल्स गुणतालिकेत अव्वल स्थानी. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.